हाय हॅलो नमस्कार, मी दर्शना तांबोळी. टुडे स्पेशलच्या आजच्या भागात तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आज आपली टुडे स्पेशल सेलिब्रिटी नेमकी कोण आहे? जेव्हा तो बिग बॉस मराठीच्या घरात गेला तेव्हा जाताना तो एकटा गेला, पण येताना तो लाखोंचा फॅन क्लब घेऊन आला. आता हा सेलिब्रिटी नेमका कोण आहे? तर इतक्या मोठ्या इंट्रोडक्शन नंतर तुम्हाला कळलंच असेल हा सेलिब्रिटी नेमका कोण आहे. आपला टुडे स्पेशल सेलिब्रिटी आहे, ज्याचं नावसुद्धा माझ्या इंट्रोडक्शन प्रमाणेच मोठं आहे. शिव. त्याचं नाव मॅम एक्सक्यूज मी. हा शिव, पुन्हा मी सांगतो ना तुम्हाला. शिव मनोहरराव उत्तमराव चिंगोजी गणूजी ठाकरे. पण मॅम एक काम करणार, एका फ्लो मध्ये प्लीज, एकदा प्लीज. ये होना चाहिए. तुम्हाला कळलंय सेलिब्रिटी कोण आहे? त्याचं नाव आहे शिव मनोहरराव उत्तमराव चिंगूजी गणूजी ठाकरे. एवढं मोठं नाव तुझ्या कसं लक्षात राहतं यार? म्हणजे मला आता किमान 3 टेक घ्यावे लागले. यू नो ना की मी खूपच स्टुडियस होतो आणि 97च्या मी कधीच असं आत नव्हतास. 97 कुठेच नव्हतं मी. 52 होतो. अच्छा, पण नाव पाठांतर मस्त आहे. पण काही काही गोष्टी होतात माझ्या. येस, पण मी आत्ताच असं म्हटलं सुरुवातीला इंट्रोडक्शन मध्ये की तू बिग बॉसच्या घरात जाताना एकटा गेलास, पण येताना तू लाखोंचा फॅन क्लब घेऊन आलास. आणि याचं बेस्ट एक्झाम्पल म्हणजे टुडे स्पेशलचा कुठलाही एपिसोड आम्ही लाईव्ह केला की त्याच्या खाली पहिली कमेंट असते की प्लीज शिव ठाकरेला बोलवा. ही पहिली कमेंट असते तुझ्यासाठीची. ह्या इतका फॅन क्लब तुझ्यासोबत अजून आहे. काय ही फिलिंग नेमकी कशी आहे? मला ना एक कॉम्प्लिमेंट सांगतो मी. जे रोडीजला डिरेक्ट करतात सागर मोरे सर, तर त्यांच्या वाईफचं एक लाईव्ह सेशन होतं. तर ते रणविजय सरांनी केलं, प्रिन्स आणि युविकानी केलं आणि खूप मोठे मोठे दिग्गज लोकांनी केलं. त्यांनी मला स्वतःहून फोन केला, म्हणजे शिव तुझ्या लाईव्ह जे लोक होते ना, तुझे फॅन तुझे सपोर्टर, तेवढे ना 1-2 जे मोठे सेलिब्रिटी ना रन सर, तेवढे तुझ्यालाही होते. क्या बात. म्हणजे अरे बहुत बडी कॉम्प्लिमेंट आहे. आणि आता मला वाटतं 1 ते 1.5 वर्ष झालं आहे आपल्या बिग बॉसला. लोक अजून तेवढाच जीव लावतात आणि कुठलाही एक जरी पोस्ट आला ना तो 10 सेकंदात व्हायरल होतं. आणि कुठे सगळ्या फॅन पेजला आणि ते वाट बघतात की शिवदादा तू टेन्शन नको घेऊ, तेच ना सपोर्ट हम लोग है. तर खूप लोक आहेत आणि ते बाप्पाची कृपा आहे माझ्यासोबत. पण आता लॉकडाऊन संपलं आणि आपण अनलॉकच्या फेजमध्ये आहोत. म्हणजे 4-5 महिने सगळ्यांनीच घरी सगळ्या प्रकारची कामं केली. वर्कआउट पासून एक्सरसाइज पासून सगळंच केलं. शिवसाठी हे लॉकडाऊन कसं होतं? काय काय केलंस तू लॉकडाऊनमध्ये? लॉकडाऊनमध्ये मी खूप खायचे कामं केले. ओके, पण तुझ्याकडे बघून वाटत नाहीये तू आणि खूप खायचे कामं केले आणि खूप नाही रे वर्कआउट केलं. आणि मी ट्राय केलं खरंच. मी हेल्प केली आईला 2-3दा आणि मस्त एक काहीतरी अशी मस्त डिश बनवली ती मी. आणि ते बनवताना तर मी एवढा एफर्ट्स टाकले त्यात आणि असं मस्त त्याला सजवलं आणि दिलं. तर त्याच्यात नेमकं ते मीठ थोडं जास्ती झालं होतं. जास्ती झालं होतं. ओके, आपण कमी नाही देत, जो देना है ज्यादा देगे. पण आता म्हणजे 4-5 महिन्याच्या लॉकडाऊन मध्ये तू फक्त 2-3 वेळा आईला मदत केलीस. हो यार, मी तेवढं जेवढं इंस्टावर टाकलं ना उसे ऐसे नहीं की मैं उसके अलावा भी बहुत काम करता हूँ. खूप कमी करतो, कधी कधी करतो झाडू वगैरे सायंकाळी जर आई उठली नाही वगैरे. पण मी किचनमध्ये खूप कमी गेलो आहे आणि मी आत्तापर्यंत लाईफमध्ये 6 ते 7 वेळा गेलो असेल या आता एवढ्या वर्षांच्या प्रवासामध्ये. पण आत्ताच एक तू नुकतंच एका ग्लोबल मंचावर जाऊन आलास आणि तिथलं तुझं एक वाक्य खूप व्हायरल होत आहे. ते म्हणजे तुमच्याकडे पैसा आहे पण तुमच्याकडे वेळच नाहीये, तर त्या पैशांचा उपयोग काय? आणि हे वाक्य खरं तर खूप लोकांना आवडलं. शिव, तुझं काय थॉट आहे त्याच्या मागचा? मला ना एक माझा मित्र आहे गौरव आदित्य म्हणून. आम्ही जस्ट डिस्कस करतो मी आणि ते इंजिनियर आहेत आणि उनका ना एक आर्टिस्टवाला दिमाग चालता आहे. तर आम्ही जस्ट बसलो होतो की आता एवढा मोठा स्टेज आहे, तर मला ना असं काही पाठांतर वगैरे नको, आपण जसं आहोत ना, बट आपली थॉट प्रोसेस. तर मला असं वाटतं ना की तिथे जे बोललो मी की आपल्याकडे ऑडी आहे, माझ्याकडे 3-4 ऑडी आहे, एक बंगलो आहे मोठा. आणि तिथे घरी राहणारे जे 4 लोक असतात ना ते लोकच नाही. जर 12 वाजता कोणी येते तर दुसरा 7 वाजता झोपून जातो. बरोबर. आणि सकाळी जो जातो तो हा 9 वाजता उठतो. ऑडी उभ्या आहेत, ऑडीमध्ये फिरायला वेळ नाही आहे, ऑडीत बसायला वेळ नाही आहे, ऑफिसला जायचं ऑडी उभी राहील. बट मेरे पास वरना है या फिर अल्टो है. बट मेरा जब दिल बोले, माझं जेव्हा मन होईल तेव्हा मी ती गाडी काढेल आणि मी फिरायला जाईल, फॅमिलीला बसवेल, चालेल ना छोटी,
थोडंसं काहीतरी बसूया ना आपण. ऍडजस्ट करून. बट आपण सोबत राहू ना, सोबत राहूया. वेळ वेळ मला जेव्हा वाटला ना तेव्हा निघेल. मी इंजिनिअरिंग नंतर जॉब त्याचमुळे नव्हता केला की यार बॉस बोले का इतने बजे छुट्टी नाही मिळेल. नाही बाबा मला नको. तर मला असं वाटतं की कमी पैसे चालेल पण खुश राहो. जेव्हा जिथे मन वाटलं तिथे जाऊया आपण. तुमचं तर लॉंग डिस्टन्स रिलेशनशिप आहे. म्हणजे वीणा साताऱ्यामध्ये शूट करते आणि तुझं मुंबई, अमरावती, पुणे कुठे कुठे ट्रॅव्हल चालू आहे. कसं चालू आहे हे लॉंग डिस्टन्स रिलेशनशिप? कभी अलग मजा आहे ना. अच्छा. इसका भी अलग मजा आहे. नाही रे, ती काम करतीये आणि मी ट्राय करतो की तिला जेवढं सपोर्ट होते आणि काही अशा गोष्टी थकून जाते आणि इतना टाइम होता ना 18 घंटे शूटिंग आणि काही आम्ही मग मस्तही करतो, चांगलं तिला सपोर्टही करतो, भांडणंही करतो, सगळ्या गोष्टी होतात. बट अच्छा चल रहा है और मैं हैप्पी हूँ कि उसका सीरियल बहुत अच्छा चल रहा है और बंदी बहुत ज़्यादा मेहनत कर रही है. पण मग हे लॉंग डिस्टन्स मध्ये आता भांडणं वगैरे जास्त होत असतील ना तुमची का नाही? कसं? नाही रे, आम्ही कधीच भांडत नाही. नाही कधीच नाही. भांडत तर कधीच नाही. कधीच भांडत नाही आम्ही. ओके शिव, आपल्या शोचंच नाव आहे टुडे स्पेशल, ज्याच्यामध्ये मला सेलिब्रिटींच्या फूड हॅबिट्स जाणून घ्यायच्या असतात. सो तुझ्याकडे बघितलं तू भयंकर फिट आहेस आणि तुझ्यासाठी फिटनेस ही नेहमीच प्रायोरिटी असते. पण हे सगळं असताना तू किती फूडी आहेस आणि तुझी फूडची आवड म्हणा किंवा तुझं हेल्थ म्हणा, हे सगळं तू कसं मॅनेज करतोस? काही गोष्टीपर्यंत ना खूप पेशन्स लेवल आहेत. मी काय करतोय, कंट्रोल करतो. मला गुलाबजामुन जाम आवडतात. मला गुलाबजामुन असे दिसले की मेरे सब जो चीज़ें होते मी साइड में करतो. नाही म्हणजे कंट्रोल नाही. पण कधी कधी काय करतो मी, खरंच सांगतो, जर मला वाटलं ना, मला राग आला ना आणि मला जी आवडती गोष्ट गुलाबजामुन असू द्या, पाणीपुरी, दहीपुरी, या गोष्टी रागात खाल्ल्या जातात. पण दुसरे दिन मैं कवर कर लेता हूँ. पण मला खूप जास्त असं नाही की यार नाही मैं खा लूँगा, दुसरे दिन मैं कवर कर लूँगा वर्कआउट में काही. पण असं नाही की नाही यार. पण कधी कधी खायचं. आणि तुझं वर्कआउट शेड्यूल कसं असतं? किती तास वर्कआउट करतोस दिवसात? मी 1.5 तास करतो. पण सगळ्यांना माहिती आहे वर्कआउट जेवढं आपण करतो त्यापेक्षा जास्ती असते की तुमचं डाएट. तर डाएटवर मेन आहे. पण असं असतं की तुम्ही मंथमध्ये किंवा 2 मंथमध्ये तुम्ही करू शकता चीट. अच्छा, मंथ किंवा 2 मंथ मधनं तू चीट करतोस? हाँ, ये रोज थोड़ी होता है रे. गुस्सा रोज थोड़ी आता है. 6 मंथ अरे में. ते आम्हाला कसं माहिती ना. अरे अभी ऐसा हुआ कि यार नहीं अभी गुस्सा आ गया तो वो होता है 3 महीने में, 2 महीने में, 4 महीने में, तो फिर खाने का, फिर पानीपुरी इतना खाने का आणि गुलाबजामुन. रागात युजली मी लोकांना बडबड करताना बघितलंय किंवा मग भांडताना बघितलंय, शिव्या देताना बघितलंय, स्ट्रेसमध्ये खाताना बघितलंय लोकांना. पण राग आल्यावर शिव ठाकरे गुलाबजाम आणि पाणीपुरी वगैरे खातो. आणि ते पण एक नाही, रागात अजून 2 जास्तच खायचे आपण. आज तुझ्यासाठी काहीतरी इकडे स्पेशल ट्रीट मी अरेंज केली आहे. आय होप तुला ते आवडेल. चला, मी excited आहे. कॅफेमध्ये आपण आहोत आज आणि इथल्या ज्या स्पेशालिटी आहेत त्या आज तुझ्यासाठी आहेत. चलो मैं तो रेडी हुआ. चीट डे आहे आज. कर लेंगे. मैंने बोला ना कि कुछ अच्छी जगह अच्छे लोगों के साथ. अरे लिसन यार, 1 मिनट, ऐसे कुछ एक बार आ जाना प्लीज. नाही यार. प्लीज प्लीज. ओके. काय म्हणजे काय नक्की? तर मी सांगतो ना नंतर. ओके, म्हणजे मला तुला हरवायचंय. ओके, शिव मुद्दामून हारतोय बरं. नाही रे यार. हा बरं ठीक आहे, चला आपण बघू कोण. लिसन ना. हा ही तर खरंच म्हणजे आता मी सांगतो, बर्फी ज्या 8-10 मी जरी सुरू केला तर 15-20 पर्यंत वाट लागेल. ये बंदी आता मी ऑफ कॅमेरा आम्ही बोलत होतो, इसने 90 kg किया यार. तुला खरंच सल्यूट. आणि मी हिच्याकडनं आता ना घरी जाऊन मी भी कुछ थोडा टेन्शन लूंगा. सो आता बघूयात काय खायचंय आणि आज चीट डे आहे. चलो. तुझा चीट डे आहे. मैं रेडी हूँ. तर शिव आपल्या दोन्ही डिश आल्या आहेत आणि होप तुला या आवडल्या आहेत. नाही शपथ सांगतो, काहीतरी दोन्ही वेगळे आहेत. मी फर्स्ट टाइम बघतोय. याचं नाव काय सांगितलं तू? मिनी राज कचोरी. हाँ, मिनी राज, छोटी राज करणारी कचोरी. आणि उसको फुल ऐसे जन्नत में इन्होंने लेके आहे. आणि हे तर काहीतरी नवीनच आहे. याचं काय सांगितलं? दाल चावल अर्चिनी. ओ माय गॉड, एक सो टॅलेंटेड ना. ओके. दोन्ही नवीन डिश आहेत और मैं तो एक्साइटेड हूँ. चला आता. नाही पण ह्याच्या आधी एक प्रश्न विचारते तुला, बर. मग तू तुटून पड. बर. शिव ठाकरे किती फूडी आहे? खूप जास्ती आहे. बट आता काही 3-4 वर्ष रोडीज किंवा ह्या बाकी गोष्टी नंतर ना मी थोडं कंट्रोल करू हेल्दी काहीतरी ट्राय करतो. म्हणजे जर कुठे खायला गेलो तर मग पहिले पोळी आहे तर त्याच्या जागी भाकरी आणि राईस वगैरे रात्रीचा किंवा रात्रीचं जेवण असेल ते स्किप किंवा सलाद जास्ती.
तर आहे खूप मी मेरे को अगर छोड़ दो ना चीट डे के दिन तो फिर देखो तुम मैं क्या क्या खाता हूँ. ठीक आहे, मग आता तुला फार डिस्टर्ब नाही करत, सुरू करा आज तू. आई तुझे खाण्यापिण्याचे टँट्रम्स किती सहन करते का आई खूप कमी करते. आई मला दिवसातून 20 ते 25 शिव्या तर खातोच मी. पण आजी मैं बस बोलू यार मी बस असं आजी रेडी करके लाके देंगे. आजी झोपते ना म्हणजे आजी लवकर 9 9:30ला चालली जाते बेडरूममध्ये. मी आलो 10-11ला. आजी उठते उगाच तुला हे दिसलं का ते दिसलं का आई म्हणजे झोप ना चुपचाप. तो सबसे ज्यादा मेरे को लाड आणि हे करत असेल तर आपली आजी. आई तर आईच्या तर 15-20 शिव्या खाऊन तुझं पोट भरत असेल नाही ना मला दिवसभरात सवय किती तर? वर्षाची आहे यार. हो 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 एवढ्या मी वर्षाची. ऐक ना असं काहीतरी रात्री झोपताना आपण असं मोबाईल घेतो ना आणि चुकून मी असं घेऊन घेतला आता थंडी आहे तर तिला तो लाईट दिसतो तो उधर से कुछ तो फेक क्या था खटाक से अरे हा झोपतो मोबाईल बंद कर. हा झोपतो आईने बनवलेली कुठली रेसिपी तुला सगळ्यात जास्त आवडते? आईच्या हातची पुरणपोळी आईच्या हातची डाळ भाजी आणि तुला माहित आहे का आई माझ्या घरी ना लसण कांदे काहीच नाही टाकत त्यात भाजीत. तू इमॅजिन आपण मेन टेस्ट तीच असते ना बरोबर आहे. आणि ते न टाकता जो टेस्टी बनाती ना डाळ भाजी आणि भरीत आपलं वांग्याचं भरीत. तुला माहित आहे का तिला माहिती की हा जेवला नाही किंवा याला 2-3 भाज्या आवडल्या नाही तर तिला मग लास्ट ऑप्शन चल भरीत बनवूया हा खाईलच खाईल किंवा डाळ भाजी करूया. तर डाळ भाजी आणि भरीत तर मस्त. आणि मग जेव्हा राग येतो तेव्हा आई तुला स्वतःहूनच बनवून ठेवते का शिव चिडलाय त्याच्यासाठी काहीतरी बनवूया? हो, मी खुद को करता. नाही एंटरटेन नाही करत तुला. आई बघून लेणार राग आला तर चुपचाप. पण तरी कधी मी नर्वस असलो ना तर मी 2-3दा बघितलाय तर तिला ती अशी दाखवत नाही की अरे बुबू असं काही नाही करत बट ते इनडायरेक्टली तिला म्हणते काय झालं का लटकलं पण याच टोननी. तुला कुकिंग आवडतं, तू पण कमी जातोस किचन. हो खूप कमी. आतापर्यंत सगळ्यात बेस्ट अशी कोणती डिश बनवलीस का? हा मी एकच डिश बनवली पण ती आणि best डायरेक्टली चॅनलवर. अच्छा हा ऐसे कैसे हो सकता है एक ही बनाओ वो भी डायरेक्ट टीवी पे. टीव्ही पे डायरेक्ट कलर्सवर गेली ती डिश. हा आणि 20 मिनिटात शिकलो तुम्ही 10 मिनिटात. पण मग ती डिश त्या चॅनलवर बनवायला किंवा ती तिकडे बनवण्यासाठी तू खूप आधी बॅकएंडला प्रॅक्टिस केली असशील का नाही? प्रॅक्टिस अरे कमीत कमी 3 तास आधी म्हणजे मी घरून निघालो अमरावतीवरनं. मी आईला सांगितलं यार मला काहीच येत नाही काही डिश पनीर चिल्ली येत होती मला. तर आई म्हटलं सांबारवडी मला थोडंफार माहिती आहे मला सांग ना. तर आईने ना एका थालीमध्ये ज्या गोष्टी घ्यायच्या ना त्या सांगितल्या तर मला अर्ध्या गोष्टींचे नावच नव्हते माहिती. ओके मी बॅग पॅक करत होतो म्हणजे बघ आणि तिला टेन्शन की हा कसा करेल मग हे बघ हे थोडं टाकायचं म्हटलं हो हा तो मी ऐसे देख लिया म्हटलं आई चाललोय मी. आई म्हणे ठीक आहे बघ आणि मीठ एवढंच टाक हे असंच टाक. तिथे गेल्यावर आईने जैसा बोला था वैसे किया बस मीठ जो होतं ते मी जास्ती केलं जे जास्ती कामं मी करतो ना थोडे तर त्यात फक्त थोडं मीठ जास्ती झालं होतं पण टेस्टी झाली. मग वीणासाठी वगैरे तू कधी काय नाही स्पेशल बनवलं किंवा वीणाने तुझ्यासाठी बनवलंय? वीणाने खूप बनवलं यार माझ्यासाठी. मी इव्हेंटला वगैरे जायचो ना तेव्हा खूप डिश बनवल्या खूप टेस्टी बनवल्या आणि ती म्हणजे मन लावून करत होती ना की शो ऐक ना आणि तिला हे होतं की त्या वर्कआउटमुळे ना काहीतरी हेल्दी बनवायचं सोयाबीन आणि ती सोयाबीन काहीतरी वेगळ्या पद्धतीने बनवते चायनीज असं काहीतरी खूप टेस्टी. मी पण बनवलंय काय हार्ट. हो आईबद्दल तर विचारून झालं. ताईच्या तू खूप क्लोज आहेस तर अर्थात ताईने सुद्धा तुझ्यासाठी काय काय बनवलं असेल? असं तुझ्या आणि ताईची अशी काही फूड हॉरर स्टोरी वगैरे आहे का एकत्र मिळून खूप केलंय किंवा ते बिनसलंय? मी जेव्हा ना आई किंवा ताई काही करत असते ना मी काय करतो मी एक काम करतो मी हेल्प करतो मी हे देऊ का म्हणते अरे ते नाही द्यायचं आहे उगाच काम खराब नको करू बाजून येऊ. बरं मग बसलो 2 मिनटं ऐक ना ते टाक ना थोडं जास्ती. मला जे आवडत असलं ना त्या डिशमध्ये जर मला एखादी गोष्ट आवडते तर मी म्हणतो ती जास्त टाक म्हणजे अरे जास्ती टाकल्याने ती डिश खराब होईल. म्हटलं ऐक ना ते थोडं ते असं करून मी काम खराब केलंय. मग ते काय करतात 2दा-3दा ऐकतात नंतर कान पकडून असं नेतात तिथे बस डिश झाली की बोलवेल. मग आपल्याला जर काम करायचं नसलं तर आपण असं काहीतरी करायचं मुद्दामून करायचं. हो पण आता ताईचा विषय काढला तर विचारायला आवडेल की शिव ठाकरे मामा होणार आहे आता आणि नवीन पाहुणा घरी येणार आहे. ताईच्या क्रेविंग्स पूर्ण करतोयस की नाही तू आता? तुला गंमत माहिती आहे का त्या गोष्टी मी टीव्हीला बघितल्या होत्या की
हात ठेवला तर किक करतो ना बेबी, आणि तर मी केलं यार, मेरे को किक ही नहीं आया. काय ग फिर ती म्हणे की ती झोपली जेव्हा राहते ना तेव्हा तो किक करतो, असं राऊंड करतो, आणि असं जेव्हा राऊंड सुरू होतात ना तेव्हा त्याचा हेड माहीत फील होतो. पण मैंने देखा तब नहीं हुआ यार, उनको ज्यादा होता है. अरे अरे अरे, पण मग ताईने तुला कधी काही सांगितलंय की नाही, शिवाज हे खायची इच्छा होतीये, ते खायची इच्छा होतीये, तिच्यासाठी हो केलंयस का काय आता तिला या रसगुल्ले दरम्यान? रसगुल्ले हा. पण मी विसरलो होतो, पण नेक्स्ट टाइम घेऊन आलो होतो. अमरावतीला तुझं आवडतं ठिकाण कुठलं आहे खायला जायचं, इकडे तू आवर्जून जातोस? एक ना अमरावतीला थोडं अमरावतीच्या बाहेर गेलो आपण, असं जंगल टाईप एरिया, हिल टॉप म्हणून आहे, तिची चना चिल्ली एक डिश आहे. ती डिश मी ना कुठेही गेलो, पुण्यात गेलो, अमरावतीत अजून दुसऱ्या ठिकाणी गेलो तर ना चना चिल्ली, नाही सर इधर नहीं इधर नहीं मिलेगी. मिलता. मला तीच आवडते की यार चना चिल्ली द्या ना स्टार्टर मध्ये. अरे इतना टेस्टी, तो वो खाई मैंने 4 से 5 बार. बट अभी जब भी प्लॅन बनता ना म्हटलं चल ना हिल टॉप जाऊ, जेवायसाठी नाही, पहिले चना चिल्ली खाऊ, वाटलं तर जेवण दुसरीकडे करू. अच्छा, बहुत प्यारा मन, खूप टेस्टी. स्ट्रीट फूड एन्जॉय करतोस तू? रस्त्यावर सबसे उभं ज्यादा राहून वही. खाता येतं? मैं ताज में जाता हूँ, कॉफी और वहाँ की कुकीज अच्छी लगती है, पण दादरवर जाऊन जो आपला कटिंग आणि जो वडापाव, ते पोट भरते यार. उधर पेट नाही, उधर तो ऐसे स्वॅग केले जाते पण, आणि सेल्फी, कुकीज आवडतात मला तिथल्या ताजच्या. बट मेन मजा ना असं पाणीपुरीवाले जे काका असतात. नाही, पण आता 2-3 वर्ष झाले सतत मुंबईच्या फेऱ्या होत आहेत, ऑलमोस्ट झाली आहे मुंबई फिरून तुझी आता. तुला माहिती आहे का, मी जेव्हा ऑडिशनला यायचो ना तेव्हा मी मीरा रोड ना, मीरा रोड. मीरा रोडच्या तिथे ना ते असं चायनीज नूडल्स वगैरे मिळतात 10 रुपयात. तर मी सगळं ऑडिशन झाल्यानंतर मला पोट भरून ते खायचं असते. ते मीरा रोडला ती डिश एक, आणि जो चिवडा मिळतो ना माहिती मिक्स, हां, आणि त्यात सुका और गिला दो मिळते, आणि त्या पापडीनी खायचं भेळ. अरे शपथ, वो यार मैं अभी यहाँ पे आने के पहले मैं ढूंढ रहा था, मला मिळालं, आता जाऊन खाईल मी ते. तर खूप कॉम्प्लिमेंट येत असतील तुला सोशल मीडियावर. सगळ्यात बेस्ट कॉम्प्लिमेंट कुठली आहे तुझ्या एका फॅननी तुला दिलेली, जी आज शेअर करशील? मला जस्ट ना आता मला बरं वाटलं. आता ती कॉम्प्लिमेंट माहिती नाही तुम्हाला कशी वाटते, बट 2 कॉम्प्लिमेंट आहे. एक तो मी जेव्हा बिग बॉसच्या आतमध्ये घरात होतो तेव्हा एक ताई होत्या, त्या प्रेग्नेंट होत्या, तर त्यांचा काहीतरी 7वा महिना होता, आणि मी जेव्हा विनर झालो त्याच्या 8 दिवस आधी बाळ झालं त्यांना. तर त्यांनी ते घरी असेल ना नाव काय ठेवायचं, तर त्यांनी काय केलं, जो बाळ असे डोळे बंद आहे त्याचे, माझ्याकडे तो सेल्फी आहे, आणि त्यांनी जो लास्ट फिनालेवाला वोटिंग होता ना त्याला असं क्लिक करून त्याचं बोट लागलंय, आणि त्याचं तुझ्या नावावर, शिवच्या नावावर. शिवच्या नावावर, आणि त्याचं नाव शिव ठेवलंय कारण मी आवडत होतो त्या ताईंना. अच्छा, क्या बात आहे, मस्त कॉम्प्लिमेंट आहे. एक उन्होंने भेजा मुझे स्क्रीनशॉट आणि त्या सगळ्या गोष्टी, मला तो फोटो जाम आवडतो. हो, पण मग जसं जसं काला माहित आहे का, ते सरभर, नाही काला मीन्स, आता मला तो वर्ड नाही माहित, मी आजी वगैरे काला म्हणतात त्याला. ते जस्ट आपण चपातीचे हे करायचे, ब्रेक करून त्याला छोटे छोटे, मग त्याच्यात ती भाजी टाकायची, आणि उसको फिर ऐसे ऐसे करके जो खिचडी करते ना वैसे खिचडी करने का, और फिर खाने का, आणि त्याच्यासोबत थोडं थोडं दही टाकायचं नंतर. तर ते जुने लोक करत होते, तो वो मैंने देखा था, कोणीतरी मामा होते, तो उनका देखा था, तर मग मी ट्राय केलं की लास्ट जेव्हा आपल्याला काला म्हणतात, काला म्हणतात त्याला धकत नाही ना आपण आतमध्ये, की अभी 2 चपाती है और डेढ़ ही जा रही तेरी, आधी नहीं जा रही, तो उसको जाने के लिए फिर वो जुगाड़ रहता था. पर वो खूप टेस्ट, म्हणजे तुला माहिती आहे का, जे जेवण तुझं जात नाही ना तिथे अर्धीच्या ऐवजी एक पोळी तू खाऊन आणि मग जर आदल्या दिवशी उरलेलं असेल ते संपवायचं असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे ना. और ते को पता आहे, आणि त्यात अजून चिवडा पण बनवतात ना त्याचा, हो हो बरोबर, तो पण मस्त लागते यार, टेस्टी. हा, पण मग हे पदार्थांची फॅन्सी नावं तुझ्या लक्षात राहतात का? मला माहित नाही तुम्ही करता की नाही करत. मी असं रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर असं हळूच मग आता नाव नाही माहित, वो वाला डिश दोन है ये पर क्या है उसमें नहीं पता, अपने को भी डिश पता ही नहीं, वो एग्जैक्ट वो एक्सप्लेन करते हैं सर, वो एक्सप्लेन 3-4 डिश करेंगे ना, तर मग मला आठवलं नाही की मी त्यांना एक्सप्लेन करतो की उसमें ना वो ऐसा ट्रायंगल था, और बोले ये क्या, म्हटलं हा वही. दुसऱ्यांच्या टेबलावरचे पदार्थ आवडतात की आता हे माझ्याकडे आलंय पण बाजूच्या टेबलवर काहीतरी छान आहे आणि मला ते हवंय, तर तसं होतं? अरे खूपदा होतं, आणि मला वाटतं माझं नाही, मी एकदा डिस्कस केलं, म्हटलं गौऱ्या मला सांग की असं यार आपल्याला नेहमी आपण जिथे जातो ना असं बाजूचं का आवडतंय रे? अरे तेव्हा ते डिश रेडी होऊन त्यांच्या जवळ येते ना, छान दिसते, छान दिसते. पण ऐसे होता है, मतलब मेरे साथ ही होता है, की नहीं सबके साथ होता है. पण तू मागवलेस का असं कधी साईडच्या टेबलवरची डिश बघून? आता कमी गेल्या, पहिले खूप करायचो. तर शिव, तू काय करतोयस याबद्दल तुझ्या चाहत्यांना खूपच एक्साइटमेंट असतो. अनेकांना प्रश्न आहेत की आता व्हॉट नेक्स्ट, काय आहे शिवचं
काय चाहत्यांना उत्तर द्यायला आवडेल? आता मला असं वाटतं की शीलावती एक म्युझिक अल्बम आहे, तो येईल आता. त्याच्यानंतर अजून 2 सॉन्ग आहे, टोटल 3 सॉन्ग करतोय. पण एक मोठा प्रोजेक्ट आहे बाप्पा, तो लवकरच लॉक मला असं जेव्हा येईल तेव्हा मी सांगेल. पण मी त्याच्या मागे आहे. वो जब आ जाएगा ना, मुझे भी मजा आ जाएगा ना, आणि तुम्हाला बघायलाही खूप मजा येईल. पण मोठी गंमत आहे, तुम्ही प्रे करा प्लीज. तर तुझी आई पप्पा तुला सांगत असतील लहानपणीचा शेव कसा होता किंवा किती फूडी होता, काय काय खायचा, काय लहानपणीच्या आठवणी आजही ते तुला सांगतात खाण्याच्या मला ना एक किस्सा ते हसतात म्हणजे आठवून. तर मी रात्री 3:30 पावणे 4ला उठायचो आणि मला भूक लागायची. तर मला बेसन आणि पोळी तेव्हा बनवून द्यायची आई रात्री. तर मला अजून काहीच नको आहे. 4 वाजता उघडले, मला भूक लागली. मी म्हणायची काय भूक आता 3:30-4 वाजता काय, तर मग बिस्किट देऊ दे की जे आपल्या छोटी भूक ज्याने जाईल. तर मला तेव्हा बेसन आणि पोळी पाहिजे म्हणजे 3:30ला आई उठायची रात्री. बापरे, मध्यरात्री बेसिकली. मुलं खूप बदमाश असतात खूपच. मग रात्री मला बनवून द्यायची बेसन आणि पोळी. हो, आणि मग किती मस्तीखोर होता शिव लहान. आणि सुन मेरे को क्या था, बॉर्नविटा पता नहीं बट वो दूध मिलता था एक ग्लास जब स्कूल जाने के वक्त, केजी वक्त. तो त्याला ना असा कलर पाहिजे होता ब्राउन. मेरे को बॉर्नविटा नहीं पता था बट मेरे को वो व्हाइट कलर नहीं चाहिए था, वो ब्राउन चाहिए था. तर आई वरून ती चाय टाकायची. मग त्यांनी थोडा चाय आणि जर फक्त दूध दिलं तर मी नाही पिल. तर त्याला थोडासा चाय टाकायचा, मग ते ब्राउन ब्राउन होतं. हे क्यों था मुझे भी पता नहीं. हे कळतंय का लहान असताना आईने तुझे सगळे हट्ट पुरवलेत म्हणून आता तुला फटके पडतायत आईकडनं? नाही तेव्हाही मला फटके पडायचेच. पण आपल्या सगळ्यांना आता म्हणजे या कोरोनाच्या पिरियडमध्ये लॉकडाऊनमध्ये आपल्या सगळ्यांना कळलंय की आपल्या स्वतःचा आनंद, स्वतःची तब्येत खूप महत्त्वाची आणि सगळे त्याच्यासाठी आता काम करतायत. तुझ्यासाठी हॅपीनेस काय आहे? हाँ यार, ये मैंने ना म्हणजे आता सध्या मी काही 4-5 महिने मी लोकांना ऑब्झर्व केलं तर मी बघितलं की यार काही गोष्टी खूप महत्त्वाच्या नाही आहे. मला पैसे खरंच मतलब मैं काम करू, माझ्या स्वप्नाच्या मागे मी धावेल तर आणि मी ते काम करत राहील ना, पैसे स्वतः येतात. ये मेरा पहले से ही आहे. म्हणजे डान्स, मला हा तुझा डान्स बसवायचा आहे तर मी तुझा डान्स किती चांगला बसवता येईल. अभी तू कितना देरी मेरे को पता नहीं बट तेरा देखियो और 8 डान्स आ जाएंगे, 8-9 डान्स येतील. मग तर असंच ना मला असं वाटतं की पैसे आणि खूप गोष्टीपेक्षा ना पीस, मेंटल पीस एक ना चीज होती. मी आता एकदा ना इथे गेलो, सिंहगडावर गेलो, तर एक छोटी फॅमिली होती आणि एक काकू होती जी भाकरी करत होत्या. एक छोटी मुलगी होती सावळीची, ती मस्त मोबाईलवर खेळत. इतना हॅपी था वो फॅमिली. तिथे ना पूर्ण घर पण नव्हतं खरं तर, पूर्ण घर नव्हतं आणि सगळे मेहनत करत होते पण सगळे हॅपी होते. तर मला असं वाटतं की कमी घर, छोटं घर, खूप मोठा बंगलो असला तर ठीक, नसला तरी ठीक, बट ना तो आपण जवळ हवं आणि आपल्याला वेळ मिळाला पाहिजे. अभी ये मेरी दोस्त है ना, तो इसके पास बैठ के मैं सुनो तो इसका इनी पण माझं ऐकलं पाहिजे मला असं वाटते. आणि मला वाटतं याच गोष्टी आहेत की जे आपल्याला खुश ठेवतात, की आपल्या लोकांच्या जवळ राहायला पाहिजे आपण. एक छोटासा गेम आपण खेळूया शिव. सो मी तुला काही इमोजीज आता दाखवीन. 2 इमोजीज मिक्स करून एक पदार्थ बनतो. बरं. त्या पदार्थाचं नाव तुला ओळखायचं आहे. बरं, ठीक आहे? अगदी सोप ऐसा म्हणजे ये करू सुरू. हे पहिला हा आहे पदार्थ. पायनॅपल आहे. 1 मिनिट शिव, इथे कुठे पायनॅपल आहे याच्यामध्ये? ये क्या है यार? दॅट्स चीज. अच्छा, मेरे को लगा पाइनएप्पल दिख रहा था मेरे को. हाँ, मेरा फेवरेट है ना. हाँ, चीज आणि फुटबॉल मध्ये पण काहीतरी आहे त्याचं. डायरेक्ट फुटबॉलवर रुक पोहोचला. ना 1 मिनट, अभी मेरे को याद तो करने दे. अभी आएगा. असा कॉन्फिडन्स तर असा होता, असं ओळखणार मी. एक मिनट आएगा. हाँ, फुटबॉल नाही, त्याला बॉल कन्सिडर कर. चल. हाँ, बॉल. काय नो चीटिंग नाहीये. अत्यंत सोपा पदार्थ आहे. तुझ्या डोळ्याच्या समोर आहे तो पदार्थ. त्याच रिलेटेड आहे काहीतरी. 1 मिनिट. हा, याला तू काय म्हणशील? इंग्लिश मध्ये काय बोलतील याला? इंग्लिश मध्ये बघा मी मॅक्झिमम कॉपी देते त्याला. हे काय आहे? मला सांग थोडं. काय आहे ते? कणच ना. हा, त्याला इंग्लिश मध्ये काय बोलतो आपण? काय म्हणतात त्याचं आठवत, थोडं लक्ष दे ना. मी विसरले. सी वर्ण शब्द आहे. सी. कचोरी आहे का रे? हाँ? मेरे सामने तो कचोरी है. हाँ, थोड़ा हिंट देते मेरे को, मैं फटाक से पहचाना. ते कॉर्न आहे. हाँ, कॉर्न है. चीज कॉर्न बॉल. हाँ राइट. चीज कॉर्न बॉल. हाँ. तो ये डिश है क्या? चीज कॉर्न बॉल.
तो ये तू बोले सामने है देखिए अरे हे काय तसंच आहे ना. अच्छा चीज कॉर्न बॉल ओके नेक्स्ट. पहिलं आ उत्तर रहा था बट पहिलं उत्तर हा तो टेस्ट करत होता माझी. आम्ही एक मिनिट खाऊन घेतो सोर्स हा एनर्जी कलेक्ट कर सगळी. चीज कॉर्न बॉल काही आहे दाखव दुसरी. स्ट्रॉबेरी है उसके बाद आता मी तुला कॉपी देणार नाहीये. दूध है स्ट्रॉबेरी दूध और हैंडशेक दोस्ती बोल सकते हो उसको नाही बरोबर हा. दोस्ती नाही हँडशेक इज गुड. हाँ हैंडशेक स्ट्रॉबेरी दूध हैंडशेक शिव बरोबर आहे फक्त इंग्लिश मध्ये सांगते. स्ट्रॉबेरी मिल्क हैंडशेक एक मिनिट हा कोणता पदार्थ आहे? मी ओळखले Strawberry milk? एक स्ट्रॉबेरी मिल्क शेक स्ट्रॉबेरी मिल्क शेक सही है हा ते पण कॉपी दिली अर्धी मी त्याला. ओए झूठी यार अभी कुछ नहीं आता दिया था याचं नाव तुम्हाला मराठी सांगितलंच तरी चालेल. आंबा एक सेकंड. एक मिनिट बेसिक बघा बेसिक. हे काय आहे शिव? हे काय आहे? एक मिनिट आंबा नहीं है तो मग ऑरेंज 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 नहीं है वो नहीं सुन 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 नींबू है नींबू है नींबू है नींबू पानी थँक गॉड. 2 जीता यार मैं हा 2 जीता. चल ठीक आहे. हा हे आता पुढे काय आहे? अभी क्या हो रहा है एक मिनट शिवचा फोकस आता शिफ्ट होतोय खाण्यावर. कांदा रिंग रिंग कांदा कांदा रिंग प्याज रिंग कांदा रिंग एक मिनिट रिंग कांदा कांदा रिंग कांद्याला काय म्हणतात इंग्लिश मध्ये? आठवण दे आता मी ह्याला द्यायलाच हवा होता पेपर. अनियन रिंग्स. रिंग झालं ना मग तू सांगितलं 4 पैकी 2च जमले त्याला. आता हे आलंच पाहिजे शिव. हे अगदीच सोपं आहे. हे अगदीच सोपं आहे. पॅनकेक कुछ भी अपने को सोपी Last. आपल्याला हार्ड पाहिजे हा ये सोपी ओपी अपने को नहीं चाहिए ते स्ट्रॉबेरी मिल्क हँडशेक मध्ये मला कळलं. पुढचं मोमोज आहे का आता मला असं वाटतं की चुकीच्या इमोजी मी निवडलाय. थांब. म्हणजे तो इतकं म्हणजे तो लिंबू होता त्याला तो म्हणतो हा आंबा आहे का? अरे बड़ा था इतना बड़ा नींबू कहाँ रहता है यार इतना बड़ा नींबू होता है एवढा मोठ काही नव्हता. जूम करके दिखाए उसको हाँ चॉकलेट आणि वो क्या है रे यार वो कुछ भी तुम लाते हो इसको कापूस येतो. कापूस कॉटन चॉकलेट काय म्हणतात चॉकलेटला दुसरा वर्ड काय आहे? चॉकलेटला आता हे 6वं आहे. बरं सांग मला सांग हिंदी मराठी इंग्लिश इंग्लिश. कॉटन कॉटन एक मिनट मेरे को आ रहा है पता मेरे को हे बघ जर तू एक ओळखलंस ना तर टाय होईल. नाही ओळखलं तू हारशी लागेल. नहीं चल रुक क्या बोलते यार उसको चॉकलेट को और क्या बोलते अपन थोड़ा हिंट देता कॉटन मला वाटलं असं 1 मिनिटात संपेल शिव. 1 मिनिटात सगळी उत्तरं देईल. थांब ना यार एक मिनिट एक घास घेतो मी त्याचं लक्ष त्या कचोरीमध्ये आहे. सी वर्ण शब्द आहे परत तो दुसरा. केला जे म्हणतात त्याची स्टार्ट सी वर्ण आहे. सी काय म्हणतात? काय आहे ती? यार चॉकलेट ही तो है वो वो पार्ले जी चॉकलेट है क्या सी वर्ण आहे का ते? सी वरना यार हाँ कैंडी कॉटन कैंडी हाँ म्हणजे आपण ज्याला बुड्डी का बाल असं म्हणतो त्याचं जर असं फॅन्सी नाव मी इथे तुझ्यासाठी ठेवलं होतं. तो 6 पैकी 3 ओळखलेत. अजून तुला मेहनत करावी लागेल या खेळासाठी. ठीक आहे बट नॉट बॅड. नाही टाय हुआ ना. 3च बोललास तू. कुछ ना ऐसे थोड़े नींबू को बड़ा करके रख दिया वो त्या गप्पा संपणार नाहीयेत. सो आपण जरा खाण्यावर फोकस करूया आता.